मुंबई महानगरपालिकेने नो पार्किंग बाबत सुरू केलेल्या कारवाईच्या विरोधात राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. या कारवाईला नागरिकांनीही विरोध केलाय. पालिकेने नव्या तरतुदीनुसार दंडात्मक कारवाईतील रक्कम वाढवण्यात आली आहे. तर नो पार्किंग मध्ये वाहन उभं करणाऱ्या वाहन चालकास 5 ते 10 हजार रुपयांपर्यंत दंड ठोठवण्यात येत आहे. तर याचा विरोध करण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलंय. मुंबई शहरामध्ये सर्वच ठिकाणी पार्किंग नो पार्किंगचे बोर्ड लावून मोठ्या प्रमाणावर दंडात्मक कारवाई केली जाते. जिकडे पार्किंगची व्यवस्था आहे तेही फुल दाखवले जात आहेत. तिकडे फ्री करा म्हणून आमची मागणी होती, माननीय आयुक्तांनी फ्रीची मागणी मान्य केली, पण आता पूर्ण पार्किंग फुल म्हणून घेऊन झाले तर लोकांनी जायचं कुठे? म्हणून आज आम्ही सर्व लोक आमच्या गाड्या घेऊन जी साऊथकडे आलो आणि आम्हाला गाड्या लावायला परवानगी द्या म्हणून आम्ही सांगितलं. जे वर्षानुवर्ष लोक राहत आहेत ज्यांच्याकडे पार्किंगची व्यवस्था नव्हती ते घरासमोर गाडी लावायचे आहेत. आता ही पार्किंगची जिकडे जी फुल दाखवल्यानंतर दुसऱ्याकडे कुठे लावायचं जर झालं तर गाड्या चोऱ्याला गेल्या तर कोण जबाबदार? त्या सर्व चर्चेची आम्ही गोष्ट केली. दंडात्मक कारवाईची पण रक्कम कमी करा, पार्किंग जास्तीत जास्त उपलब्ध कुठे कुठे ते जे बोर्ड लावून आम्हाला माहिती द्या किंवा आमच्याबरोबर तुम्ही या आणि सांगून आम्हाला दाखवा अशी आम्ही मागणी केली. तत्वतः त्यांनी मागणी मान्य केली पण दंड कमी करण्याचे अधिकार त्यांच्याकडे नसल्यामुळे माननीय आयुक्तांकडे तो प्रस्ताव पाठवण्याचं काम केलं जाईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आमचं चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसंच डाउनलोड करा आमचं ॲप आणि भेट द्या आमच्या वेबसाईटला www.amnews.live.